काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसशी गद्दारी करणाऱ्यांना ओळखा अर्जुन खोतकर यांच्या विरोधकांवर बोल माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते शहरात कुरेशी मोहल्ला परिसरात विविध विकास कामांचे उद्घाटन माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या प्रयत्नातून शहरात सध्या विकास कामांचा धडाका सुरू असून दररोज माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते शहर शहरात विविध ठिकाणी विकास कामाचे उद्घाटन करण्यात येत आहे त्याचप्रमाणे आज दिनांक चार रविवार रोजी शहरातील जुनाजालना भागात कुरेशी मोहल्ला प्रभाग क्रमांक बारा मध्ये पंचवीस लाख रुपये निधी खर्च करून रस्त्याचे विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी उपस्थितांसमोर बोलताना खोतकरांनी आमदार कैलास गोरंट्याल यांचे नाव न घेता जोरदार हल्लाबोल केला मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराबाबत गद्दारी कोणी केली विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या सोबत गद्दारी कोणी केली हे आपण चांगल्या प्रकारे ओळखले पाहिजे काँग्रेसमध्ये राहून काँग्रेस सोबत गद्दारी करणाऱ्यांना ओळखा ते लायकीचे नाहीत असा जोरदार हल्लाबोल खोतकरांनी केला यावेळेस आपण सर्वांनी मला भरभरून साथ द्या असे खोतकर यांनी उपस्थितांना आवाहन केले जुना जालन्यातील कुरैशी मोहल्ला येथे आपण विकास कामासाठी पंचवीस लाख रुपये दिले असून अजूनही काहीही आवश्यकता भासली तर बेधडकपणे आपण संपर्क साधावा असेही त्यांनी उपस्थितांसमोर आवाहन केले यावेळी लोकमत टाइम्स चे पत्रकार अहमद नुडसर राजे कुरैशी मोहम्मद अली कुरैशी मोहम्मद इकबाल कुरैशी मोहम्मद रफीक कुरैशी मोहम्मद शफी कुरैशी गफ्फार कुरैशी बासिद कुरैशी रजाक कुरैशी मुसा भाई कुरैशी सह शिवसेना शिंदे शिवसेना गणेश सुपारकर शेख जावेद जफर खान अशफाक पठान बाबा कुरैशी ताहिर खान बड़े खान मोहन शेख शेख इरशाद कौसर कुरैशी इत्यादि उपस्थिति होती पहले वोट में, में गद्दारी किसने किया तो चुनाव में लोकसभा के चुनाव में गद्दारी किसने किया अभी जो चुनाव हुआ के उसके अंदर गद्दारी किसने किया हमने बोल बोल रहे हैं ये कौन रहा है मीडिया वाले बोल रहे सारे मीडिया में चल रहा है किसने कांग्रेस से गद्दारी अब जब कांग्रेस से गद्दारी करता है तो इसके लायक है क्या भाई ये इसके लायक है उसको घर का रास्ता बताओ उसको घर का रास्ता बताना बहुत जरूरी है और मुझे यकीन है इस बार उसका तो तुम्हारा साथ देकर उसको मैं घर पर भेजूंगा बिल्कुल घर पे भेजेंगे आपका साथ के बदल नहीं होगा भाई लोगों तो आपका साथ मुझे चाहिए वो साथ आप इसका मांगने के लिए आए हैं और आज हमारे राजे कृषि इनके माध्यम से पच्चीस लाख रुपये यहाँ पर दिए और भी कोई ज़रूरत हो मोड़ने में तो मुझे बिल्कुल हक से बोलिए मैं बिल्कुल कोशिश करूंगा कि आपको जो महत्वपूर्ण काम है वो महत्वपूर्ण काम यहाँ पर मार्गे लगाने के या मसला छुड़ाने के काम यहाँ पर करूंगा आपने यहाँ पर मुझे जो यहाँ पर इज्जत दी आपने जो बड़ा हौसला यहाँ पर बढ़ाए आपने जो मुझे इज्जत यहाँ पर दी उसके लिए मैं आप सभी का पूरे श्री और सभी समाज का यहाँ पर आभार व्यक्त करता हूँ जय हिंद जय जै महाराज धन्यवाद